मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत। आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी। मी तृप्ती कदम। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। पत्रकार प्रवीण मिरजकर। कुपवाड मध्ये युनियन बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न फसला। एटीएम मशीनचे केले नुकसान। अवघ्या 4 तासातच चोरटा जेलबंद। कुपवाड मध्ये मंगळवारी बाजारपेठ चौकात असणारे एटीएम मधील मशीन काल रात्री चोरट्याने लोखंडी रॉडच्या सहाय्याने कटावणीने फोडण्याचा प्रयत्न केला। यामध्ये एटीएम मशीनचे नुकसानही झाले होते, पण तो प्रयत्न फसला असून चोरट्यास अवघ्या 4 तासात कुपवाड पोलिसांनी अटक केले। पोलिसांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार कुपवाड परिसरातील मंगळवारी बाजार चौकामध्ये असणारे युनियन बँकेचे एटीएम मशीन अज्ञात इसमाने लोखंडी रॉडच्या सहाय्याने कटवून फोडण्याचा प्रकार रात्री घडला होता। यावेळी युनियन बँकेचे मॅनेजर संदीप भुले यांनी कुपवाड पोलिसात अज्ञाताविरोधात फिर्याद दिली होती। या अनुषंगाने कुपवाड पोलिसांनी या घटनेचा पंचनामा करून कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून रवाना करण्यात आले होते। या पथकाने तांत्रिक पुराव्याच्या आधारे अवघ्या 4 तासात अनिकेत गणेश वनकंडे राहणार हनुमान नगर या चोरट्याच्या मुसक्या आवळून त्यास जेलबंद केले। या तपासासाठी कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, पीएसआय गाडवे व त्यांच्या सहकार्यांनी दमदार कामगिरी केल्याने कुपवाड शहरात चर्चा होती। संदीप घुले, शाखाधिकारी युनियन बँक ऑफ इंडिया सांगली मेन शाखा। आज आमच्या कुपवाड येथील एटीएम मध्ये दरोड्याचा प्रयत्न केला गेला। तिथे सकाळी 8 वाजता पोलिसांना कळवण्यात आलं आणि मला 9:30 वाजता लक्षात आलं की आज अशी अशी घटना घडली। मी ज्यावेळेस तिथे पोहोचलो त्यावेळेस ऑलरेडी पोलिसांनी त्यांची इन्व्हेस्टिगेशन सुरू केली होती आणि 3 ते 4 तासाच्या आतमध्ये पोलिसांनी या तपास करून आरोपीला पकडण्यात आलं आहे। तर मी कुपवाड पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत आपले अविनाश पाटील साहेब व सर्व त्यांचे सहकारी यांचे फार आभार मानतो। इतक्या जलद गतीने त्यांनी तपास केल्याबद्दल खरंच हा एक रेकॉर्ड असा। एटीएममध्ये किती रुपयाची रक्कम होती? एटीएममध्ये 13 लाखाची रक्कम होती सर, पण एटीएम फक्त वरचा जो कम्प्युटरचा पार्ट होता तो तोडला गेला। आतल्या सीलला पण तोडायचा प्रयत्न केला पण तो न तुटल्यामुळं इथे आर्थिक हानी काही झाली नाही आहे। पैसा सुरक्षित आहे। आता आपण ते फिजिकली काउंट करून बघणार आहे कारण की लॉक असल्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम नाही सर। एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मंगळवार बाजार येथील युनियन बँकेचं जे एटीएम मशीन आहे ते फोडण्याचा प्रयत्न झाला होता। सकाळी पोलीस एमआयडीसी पोलीस स्टेशनला याची माहिती प्राप्त होताच लगेच आपले वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एस पी साहेब असतील, DYSP अशोक विरकर असतील, FA अविनाश पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी त्वरित तपासाची चक्र फिरवली आणि याच्यामध्ये जवळपास 2 ते 3 टीम्स तयार केल्या आणि याच्यात आपल्याला तपासामध्ये अनिकेत वनकंडे हा आरोपी आपल्याला मिळून आलेला आहे आणि हा जो तपास आहे हा तांत्रिक पुराव्याच्या आधारे तपास आपण आरोपीचा शोध घेतलेला आहे। त्यानं अधिक काही इतर काही गुन्हे केलेले आहेत का याची माहिती म्हणजे याची माहिती आता आपण तपासामध्ये घेणार आहोत। याच्यामध्ये अवघ्या 4 तासामध्ये यातील आरोपी हा त्याच्याकडील हत्यारासह एमआयडीसी पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे।